आज आपण करणार आहोत मार्शमेलो आईस्क्रीम। 1 कप फुल फॅट कच्चं दूध घेऊया। त्यात 2 टेबलस्पून पिठी साखर, पाव कप मिल्क पावडर, 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर आणि चिमूटभर मीठ टाकून नीट मिक्स करूया। इथे तुम्ही 1 टेबलस्पून लिक्विड ग्लुकोज टाकू शकता। लो फ्लेमवर पॅन ठेवून त्यात दुधाचं मिश्रण टाकूया। हे मिश्रण आपल्याला सतत हलवत शिजवायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरमुळे बॅटर खाली लागण्याची शक्यता असते। साधारण 6 ते 8 मिनिटात मिश्रण रेडी होतं। मिश्रण रेडी आहे। गॅस बंद करून मिश्रण गार करून घेऊया। एका मोठ्या भांड्यात बर्फाचे तुकडे टाकूया। ज्या भांड्यात क्रीम व्हिप करायची आहे ते भांड ह्या भांड्यावर ठेवून त्यात 1 कप चिल्ड मेल्टेड व्हिपिंग क्रीम ॲड करूया। सुरुवातीला 1 ते 2 मिनिटं लो मीडियम स्पीडवर व्हिप करा। आईस्क्रीम बेस करताना व्हिपिंग क्रीम लिक्विड फॉर्ममध्ये आणि चिल्ड असली पाहिजे। नंतर हाय स्पीडवर सॉफ्ट पीक येईपर्यंत व्हिप करा। हे पहा, इतके सॉफ्ट पीक पाहिजे। भांड काढून नीट पुसून घ्या, पाणी राहायला नको। व्हिप क्रीम रेडी आहे। त्यावर चाळण ठेवून दुधाचं तयार केलेलं मिश्रण आणि पाव कप कंडेन्स मिल्क ॲड करून गाळून घेऊया। कंडेन्स मिल्कच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। बीटरने मिक्स करून घेऊया। याने मिश्रण नीट एकजीव होईल। आईस्क्रीम बेस रेडी आहे। सांगितलेल्या प्रमाणात 1 लिटर आईस्क्रीम तयार होते। मी ह्यातला अर्धा बेस वापरणार आहे। प्लेन आईस्क्रीमच्या सविस्तर माहितीसाठी आय बटनवर क्लिक करा। यात पाव कप चॉप्ड मार्शमेलो, 1 टेबलस्पून चॉप्ड बदाम, 1 टेबलस्पून चॉप्ड काजू आणि अर्धा टीस्पून मावा एसेन्स टाकून मिक्स करूया। हे आईस्क्रीम लहान मुलांना खूप आवडते। तुम्ही जर पूर्ण 1 लिटरचा आईस्क्रीम तयार करणार असाल तर साहित्याचं प्रमाण दुप्पट करा। इंग्रेडियंटची लिस्ट व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता। अर्धा टेबलस्पून स्प्रिंकल्स टाकून मिक्स करूया। आईस्क्रीम एअरटाईट कंटेनरमध्ये ओतून 10 ते 12 तासांसाठी सेट करायला ठेवूया। तुमच्याकडे एअरटाईट कंटेनर नसेल तर कुठल्याही भांड्यात आईस्क्रीम ओतून त्यावर क्लिंग रॅप लावून सेट करायला ठेवा। आईस्क्रीम सेट झालेला आहे। झाकणावरचं पाणी आईस्क्रीममध्ये पडायला नको। हे आईस्क्रीम परत फ्रीजमध्ये ठेवताना झाकण पुसून मगच ठेवा। मार्शमेलो आईस्क्रीम रेडी आहे। मार्शमेलोने गार्निश करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।